भर आंदोलन करण्यात येत आहे. नाशिकमध्ये आनंद निकेतनचे विद्यार्थी रस्त्यावर उतरलेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या विद्यार्थ्यांनी शाळेचा वर्ग भरवून अभिनव आंदोलन केले. मराठी शाळांबद्दल एवढं आकस का असा सवाल या पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी केलाय. राज्य सरकार सध्या मराठी शाळांबाबतचा एक आराखडा तयार करत आहे आणि त्यामुळे गेल्या 6 वर्षात एकाही मराठी शाळेला मान्यता दिली गेलेली नाहीये. याउलट याच कालावधीत इंग्रजी माध्यमांच्या तब्बल 1190 शाळांना मान्यता देण्यात आली आहे आणि गुजराती उर्दू तसंच हिंदी माध्यमांच्या 34 शाळांना मान्यता देण्यात आली आहे. एवढंच नाही तर शिक्षण हक्क कायद्याचं उल्लंघन करत ज्या मराठी शाळा सरकारच्या मंजुरीशिवाय चालवल्या जातील त्यांच्या व्यवस्थापकांवर 1 लाख रुपयांचा दंड ठोठावला जाईल आणि त्यानंतर दर दिवशी प्रत्येकी 10,000 रुपयांप्रमाणे हा दंड आकारला जाईल असे जाचक नियम मराठी शाळांवर लादण्यात आलेत. आता जर जे महाराष्ट्र सरकारने मराठी शाळांबाबत जे नवीन धोरण काढले त्यामुळे मराठी शाळांचं मरण झालंय. गेल्या 6 वर्षात एकही मराठी शाळेला मान्यता मिळाली नाही, तर आमची शाळेला देखील मान्यता मिळावी आणि सगळ्यात महाराष्ट्रातल्या मराठी शाळांना मान्यता मिळावी. सध्या महाराष्ट्र सरकारने जो निर्णय घेतला की मराठी शाळांना मान्यता द्यायचं नाही आणि अनुदानही द्यायचं नाही, म्हणून मग आम्ही सगळ्यांनी पथनाट्य करायचं ठरवलंय व मोर्चा काढायचा ठरवलंय. मला सरकारला सांगायचंय की आमच्या मागण्या लवकर पूर्ण करा. हे आंदोलन आता राज्यभर पसरू लागलंय. हे आंदोलन आता पुण्यातही सुरू आहे. शिक्षण हक्क समन्वय समितीने हे आंदोलन छेडलंय. यामध्ये अनेक शाळांचे विद्यार्थी आणि त्यांचे पालकही सहभागी झालेत. यावेळी पत्रकही नागरिकांना दिली जात आहेत. यातलेच काही आंदोलक आता आमचे पुण्याचे ब्युरो चीफ अद्वैत मेहता यांच्यासोबत आहेत. आपण थेट अद्वैतकडे जाऊया. अद्वैत, तुमच्याबरोबर काही पालक आहेत, काय सगळं